पुणे रॅश ड्रायव्हिंग प्रकरणाला एक आठवडा उलटला तरी दररोज नवनवीन माहिती समोर येते आहे. आता अल्पवयीन आरोपीच्या आजोबांना देखील अटक केल्यानं एकाच घरातल्या तिघांना गजाआड जावं लागलाय. आरोपीला वाचवण्यासाठी वडील आणि आजोबांनी केलेले धक्कादायक प्रताप आता समोर येत आहेत. पाहूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट. एक अपघात, तीन पिढ्या तुरुंगात. पुणे अपघात प्रकरणात तिसरी अटक झालीय. आरोपीचे आजोबा सुरेंद्र अग्रवालला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. आरोपीचे वडील विशार अग्रवाल तुरुंगात आहे तर अल्पवयीन आरोपी बाल सुधार गृहात आहे. ड्रायव्हर गंगाराम पुजारी याचं अपहरण करून त्याला धमकवल्याचा आरोप सुरेंद्र अग्रवालवर आहे. चौकशीनंतर पोलिसांनी ड्रायव्हरला सोडल्यानंतर त्याचं अपहरण करण्यात आलं. 2 दिवस त्याला आरोपीच्या घरी डांबून ठेवण्यात आलं. ड्रायव्हरनं गुन्हा आपल्या अंगावर घेण्यासाठी सुरेंद्र अग्रवाल त्याच्यावरती दबाव टाकत होता. आम्ही सांगू तसा जबाब दे असा ड्रायव्हरवर दबाव टाकला. ड्रायव्हरला आधी पैशांचं आमिष देण्यात आलं, नंतर खरं बोलल्यास बघून घेण्याची धमकीही देण्यात आली. गंगाराम घरी आला नाही म्हणून त्याची पत्नी दुसऱ्या दिवशी अग्रवाल यांच्या घरी गेली. त्यानंतर ड्रायव्हरला डांबून ठेवण्यात आल्याचा भंडाफोड झाला. ड्रायव्हरवर दबाव आणण्यात आला होता की त्यांनी स्वतः त्यांचे अंगावर या केसची जबाबदारी घ्यावी. ड्रायव्हरला पोलीस स्टेशनवरून सोडण्यात ज्यावेळी आला त्यावेळी आरोपी यामध्ये त्यांना ते घरी जात असताना त्यांना थांबवला आणि त्यांनी त्यांचे गाडीमध्ये बसून त्यांचे घरी घेऊन गेले आणि यांना त्यांचे घरी दांबून ठेवला. त्यांना कोणाशीही बोलायचे नाही, कुठेही जायचे नाही, आम्ही जसे सांगतो तसेच तुम्हाला बयान द्यायची, अशा प्रकारचे आरोपी त्यांच्यावर दबाव टाकत होता. पुढच्या दिवशी त्यांची बायको आणि इतर फॅमिली मेंबर्स हे घरी आल्या नसल्यामुळे शोधत ते त्यांचे आरोपीचे घरी पोहोचले आणि तिथे त्यांनी ओरडाओरडा करून शेवटी यांना तिथून घेऊन गेले. त्याच्यानंतर हे ड्रायव्हर अत्यंत भीतीचे वातावरणात होता. परवा त्यांना शोधून क्राईम ब्रांचकडे आणण्यात आला होता आणि त्यांचे बयान घेण्यात आली होती. सुरेंद्र अग्रवालनं मात्र यावर हात वर करण्याचा प्रयत्न केला. घटना घडली तेव्हा आपण पुण्यात नसून दिल्लीत असल्याचं त्यानं कोर्टात सांगितलं. पुणे पोलिसांनी शनिवारी सुरेंद्र अग्रवालच्या घरी जाऊन झाडाझडती घेतली. दुसरीकडे अल्पवयीन आरोपीला पोलीस ठाण्यात पिझ्झा खायला देण्यात आला असा आरोप होत होता. पुणे पोलिसांनी तो फेटाळला होता. मात्र शिवसेनेच्या शिंदे गटाचे पुणे शहर समन्वयक शंकर संगम यांनी आरोपीसाठी पिझ्झाचे बॉक्स नेताना स्वतःच्या डोळ्यांनी पाहिल्याचा दावा केलाय. पोलिसांच्या भूमिकेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे सर, तर एरोडा पोलीस स्टेशनमध्ये सीसीटीव्ही आपण जाहीर का करत नाही की त्या दिवशी त्या कालावधीत नेमकं काय काय झालं ते समोर येईल. बरोबर आहे, मी सांगितले की जे पिझ्झा पार्टी वगैरे बद्दलची या प्रकरणात किंवा आरोपीला काही सुविधा पुरवण्यात आली या विषयावर पूर्णपणे चौकशी सुरू आहे. चौकशीमध्ये आतापर्यंत काही सुविधा वगैरे पुरवण्याची बाबी मध्ये चे तक्रारीमध्ये कोणत्याही प्रकारचे तथ्य दिसून आलेली नाही. जेव्हा आम्ही निवेदनासाठी बाहेर थांबलो होतो तेव्हा हे जे एक हवालदार जो होता एक तो पिझ्झाचं पॅकेट घेऊन आतमध्ये येत होता. पण त्यावेळी आरोपी आतमध्ये होते? हां, आरोपी बाजूला बसले होते तिथं बाजूच्या कॅबिनला. हो, आरोपींसाठीच तो पिझ्झा घेऊन येत होता. पोलिसांनी आणला होता ते. हो, म्हणजे ब्लू कलरचे बॉक्स होते ते. हो, पिझ्झाचे. तुमचं म्हणणं आहे की आरोपींसाठीच तो पिझ्झा आणण्यात आला होता? हो, आता त्यांच्यासाठीच आणणं असेल ते, कारण आमच्या समोरची गोष्ट ती जर आपण त्या टाइमवर सीसीटीव्ही जर चेक केलं ना 1 ते 3 दरम्यान तर ते पूर्ण माहिती तुम्हाला पडणार. येरवडा पोलीस ठाण्यात असलेला अपघाताचा गुन्हा आता गुन्हे शाखेकडे देण्यात आलाय. तपासात निष्काळजीपणा करण्याचा ठपका ठेवत येरवडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल जगदाळे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वनाथ तोडकरी यांचं निलंबन करण्यात आलंय. अपघाताला आता तब्बल 1 आठवडा लोटलाय, पण त्यात दररोज नवनवे खुलासे समोर येत आहेत.
ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।